उडुपी कर्नाटका हांगासरलो वरुण नायक हो आपल्या फ्रेंडाबरोबर गोव्यात फिरो केल्लो। त्यांनी तो गोव्यात रावल्यानंतर आपल्या फ्रेंडाबरोबर मज्जा मस्ती केल्यानंतर खिशातले पैसे जेव्हा संपले त्यांना आपल्या आईक आणि वडिलांक कॉल करून आपले अपहरण झालं असे सांगले आणि हे अपहरणकर्ते आपल्याकडून 5 लाख रुपये मागता असे सांगले। त्याच्यानंतर घाबरलेले त्यांचे जे आई वडील असले त्यांच्यानी उडुपी शहर पोलीस स्टेशनात आपली त्याच्या विरोधात कंप्लेंट दाखल केली की आपल्या भुरग्याचे अपहरण झालं असा म्हणून। त्याच्यानंतर उडुपी पोलिसांनी त्याचा मोबाईल ट्रॅक करून ज्यांना पणजी पोलिसांच्या मदतीन त्याच्यापर्यंत पावले त्यांना तो पणजी हांगासरल्या कॅसिनोत जुगार खेळता आशिल्लो, आपल्या फ्रेंडाबरोबर मजा मस्ती करता आशिल्लो। या प्रकरणात वरुण नाईक एका उडुपी पोलिसांनी अटक केली असा। तो सध्या तुरुंगात असा।